सोलापूर जिल्ह्यातील गार अकोले गावात विकास कामांच्या नावे लाखोंचा अपहार करण्यात आला. या संदर्भात गावकऱ्यांनी आवाज उठवला, मात्र गावकऱ्यांचा आवाज सोयीस्करपणे दडपण्यात आला. अखेर या गावकऱ्यांनी झी हेल्पलाईनची मदत घेतली आणि या भ्रष्टाचाराला वाचा फुटली. सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातलं हे गार अकोले गाव. गावाची लोकसंख्या अदमासे 2000 आसपास. या गावाला 14वा वित्त आयोग आणि तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातून करोडो रुपयांचा विकास निधी मिळाला. मात्र गावातील सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी यांनी या निधीचा गैरवापर केला, तसंच निकृष्ट दर्जाची कामं केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. गावकऱ्यांनी तक्रारी केल्या, आंदोलनाचा इशारा दिला, मात्र काहीच फरक पडला नाही. अखेर त्यांनी झी हेल्पलाईनची मदत घेतली. ज्यावेळेस आम्ही कॉन्टॅक्ट केला किंवा म्हणजे त्यांच्याबरोबर एक ही साधलं, त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की त्यांच्याबरोबर संबंध साधल्याबरोबर लगेच आमच्या गावात शिव मॅडम आलेत. आणि इथून पुढं असं आम्हाला वाटतं की जर जी हेल्पलाईन आमच्याबरोबर राहिलं किंवा आमचा जी खऱ्या आहेत गोष्टी ज्या खऱ्या आहेत ह्या गोष्टीत जर मदत केली तर नक्कीच आमच्या गावातील भ्रष्टाचार बाहेर निघेल. जे गावाची अनियमितता, बांधकाम, रस्त्यांची परिस्थिती आहे त्याबद्दल आम्हाला जी हेल्पलाईनकडनं एवढीच अपेक्षा आहे की सदर ह्या गोष्टीचा पाठपुरावा व्हावा, योग्य ती कायदेशीर कारवाई व्हावी व संबंधित अधिकाऱ्यांवर देखील शिस्तभंगाची कारवाई व्हावी. तक्रारीची दखल घेत झी हेल्पलाईनची टीम गारकोले गावात पोहोचली, प्रकरणाची माहिती घेतली, विकास कामांची पाहणी केली. सरपंचानं तर व्यायामशाळा आपल्या शेताला सोयीची होईल अशा पद्धतीनं उजनीचा कालवा बुजवून उभी केल्याचं गावकऱ्यांनी दाखवलं. झी हेल्पलाईनची टीम गावातील विकास कामांची पाहणी करते हे कळताच जिल्हा परिषदेनं ताबडतोब ग्रामपंचायतीच्या उपकार्यकारी अधिकाऱ्यांना गावात पाठवलं. विकास कामांमध्ये झालेला गैरव्यवहार झी हेल्पलाईननं त्यांच्या निदर्शनास आणून दिला. या प्रकरणी 8 दिवसात सीईओंना अहवाल देऊ असं ते म्हणाले. आपण आता 3 पानंद रस्ते केलेले आहेत. एरिया त्याचा त्याच्यानंतर कवर्ग तीर्थक्षेत्रामधून मंदिरामध्ये स्वामी महाराज मंदिरामध्ये जे काम झालेलं आहे तिथली 2-3 कामं होती आपली, ती 3 कामं पाहिलेली आहे. त्याच्यानंतर पाण्याच्या टाकीचं एक काम होतं, ती एक तक्रार होती, त्याचीही पाहणी करण्यात आलेली आहे. झी हेल्पलाईनच्या दणक्यानं गावातील भ्रष्टाचाराची चौकशी सुरू झाली आहे, त्यामुळे गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. मात्र झी हेल्पलाईन केवळ अहवाल आणि चौकशीवर स्वस्थ बसणार नाही. जोपर्यंत या गैरकारभारातील दोषींना शिक्षा होणार नाही तोपर्यंत झी हेल्पलाईन याचा पाठपुरावा करतच राहील. संजय पवार, झी मीडिया, सोलापूर.